अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये आपलं स्वागत। आज आपण खोबऱ्यापासून अतिशय सुंदर असा खमंग पदार्थ पाहणार आहोत। चला तर मग रेसिपी पाहून घेऊया। त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनल सबस्क्राइब करायला आणि हो बेलवर क्लिक करायला विसरू नका। एक वाटी सुकं खोबरं थोडंसं अर्धा चमचा तेलावर परतून घेतले, ते भांड्यात टाकून घ्यायचे। त्यानंतर एक गड्डी लसूण साल न काढलेली, त्यानंतर टाकायचे एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड टाकून घ्यायचे, अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे। वाटून आता झाले आपलं, काढून घेऊया। खमंग चटणी आपली खोबऱ्याची तयार झालेली आहे। असा सुंदर तिचा वास येतोय आणि टेस्टलाही खूप छान आहे। माझी चटणी तुम्हाला आवडली तर माझं चॅनल आहे सबस्क्राइब करा आणि कमेंट नक्की करा।